प्रशासनाने आणि महापालिकेच्या काही अधिकाऱ्यांनी आज नवी पेठेत जो वन वे केलेला सगळं बंदच केलेलं आहे वाहतूक. या वाहतुकीला जी पॅरल वाहतूक आहे, पलीकडं मंगळा तालीम असेल, पंजाब तालीम असेल, शिंदे चौक असेल, चौपाडा असेल, या भागातल्या राहणाऱ्या लोकांना पलीकडं नवी पेठ ओलांडून पलीकडं जाऊ शकत नाहीत. त्यांना जायचं असेल तर भागवत थिएटरपासून जी लोकं जातात त्यांना दत्त चौकाला टर्न मारून जावं लागतो. हे चुकीचं आहे पहिल्यांदा. आणि इंदिरा शाळा जी आहे ती शिवजन्मोत्सव महामंडळाने महापालिकेकडं ती जागा छत्रपती शिवाजी महाराजांशी कायमस्वरूपी मागितलेली आहे. तिथं पार्किंग झोन म्हणून कुठलंही आरक्षण त्या ठिकाणी नाही आहे. पोलीस खात्याने जो निर्णय घेतलेला आहे की नवी पेठेत वाहन फोर व्हीलर वाहन आणायचं नाही, हे निश्चित स्वागतार्थ आहे. पण यापूर्वीसुद्धा आत्ता जे आनंद चंद्रशिवाय किंवा बाकीच्या आमच्या नगरसेवकांची मागणी आहे की जो मास्टर प्लॅन आहे, ज्या व्यापाऱ्यांनी ही मागणी केली असेल ती कोण आहेत आम्हाला माहीत नाही, पण त्याच बऱ्याच व्यापाऱ्यांनी ना जवळजवळ आपल्या दुकानाच्या पुढं 50-50 फूट 100-100 फूट दुकानं वाढवलेली आहेत. हा मास्टर प्लॅन पहिला पूर्ण होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आता कुठली दिवाळी नाही, दसरा नाही, असं काही ट्रॅफिक नाही. सीझनला आपण आता पुण्यात बघतोच की सीझनला काही वेळा 8-15 दिवस बंद केलं जातात. पण आता कुठलाही सण नसताना हे बंद जे करणं योग्य नाही. आणि त्या हा जो भाग आहे हा जुनं शहर आहे, तिथं नागरिकांची लोकसंख्या दाटून आहे, तिथं जागा कमी आहेत, त्यामुळे इथली पार्किंग दुसरीकडं नेऊन तिथनं जर चालत जर माणूस येणार असेल तर ते गिरायक या नवीपेठच्या व्यापाऱ्यांना 100% मिळणार नाही. त्यामुळे ते गिरायक आपलं वाहन घेऊन कदाचित दुसऱ्या ठिकाणी जातील आणि नवीपेठेच्या व्यापाऱ्यांचा धंदा निश्चित इथं कमी होईल असं मला आवडतं. या सगळ्या गोष्टी हे प्रायोगिक तत्वावर आहे असं त्यांनी सांगितलं आहे मॅडमनी. त्यामुळे महापालिकेच्या काही नगरसेवकांची बैठक, महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी पोलीस खात्यांना चुकीची दिलेली माहिती, या सगळ्याचा उहापोह करून एक बैठक घेऊन सगळ्यांना व्यापारीसुद्धा जगेल, त्याच्या सगळं गिरायकसुद्धा येईल आणि सुरळीतपणे नवीपेठ चालेल अशा पद्धतीनं निर्णय घेणं गरजेचं असं मला वाटतं.